नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत फागला फोडी करच पळूया. फागला फोडी करच्या जाय 1 चमचो मिरसांगे पिठो, अर्ध चमचो हळदी पिठो, रुचीक मीठ, 1 होड चमचो हिंगा उदक, 1 चमचो रवो, 1 चमचो तांदळा पीठ, तेल आणि आमचूर पावडर. दिल्ले मापान 7 ते 8 फागलाची फोडी करच्या जाता. सगळ्यात पहिले फागला धुवून क्लीन करून घेवका आणि नट्टकान गोल आकारात कट करून घेवका. फोडे लावच्याक मसाल करच्याक एक आयदनात मिरसांगे पिठो, हळदी पिठो, मीठ, आमचूर पिठो आणि हिंगा उदक घालका. आमचुरा वाटाक आमसणाला लिंबू यूज केला जाता. आता पिठ्यात थोडेशे उदक घाल मिक्स करून घेवका. कापून दवरील फागला फोडी तातू घाल सगळे बरेकन मिक्स करून घेवका. तिखसाण जास्त जाय जाल्यार जास्त मिरसांगे पीठ घाल्या जाता. एक आयदनात रवो आणि तांदळा पीठ मिक्स करून घेवका. एकेका फोडेक रवो आणि तांदळा पीठ समाकन लावून घेवका. फोडी भाजच्याक तव्याचेर थोडे तेल हुनकन घेवका आणि एक रवो लावून दवरील फोडी तव्याचेर घालते रोचका. फोडी भाजताना गॅसा फ्लेम बारीकच दवरका. फोडे वयल्यान परत तेल घालून घेवका. वयल्यान धाकणी धापून 7-8 मिनिट एक वाटेन जरा कलर चेंज जातपर्यंत भाजून घेवका. थोडी वेळान सगळे फोडी परतून घेवकात आणि परत फोडी मऊ जातपर्यंत धाकणी धापून भाजून घेवकात. फागला फोडीचे दोन्ही वाटेन कलर चेंज जावका आणि ती आपुडल्यार मऊ जावकात. गरम गरम फागला फोडी रेडी आसात. तुम्ही ही फोडी आजच घरात ट्राय करा आणि कशी लागली म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा. धन्यवाद.